तर तुम्ही बघू शकता हा 200 ग्राम पनीर आहे. 200 ग्राम पनीरचे मी रसगुल्ले बनवणार आहे. त्यासाठी हा बघा मी ताजा पनीरचा वापर केला आहे. आता हा बघा स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि हे बघा आता असं छोटे छोटे पीस करायचे आहेत किंवा असं तोडून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता हे बघा मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत पनीरचे. आता हे आपण मिक्सरला लावून घेऊया एकदम बारीक. तर तुम्ही बघू शकता हे बघा एकदम आपल्याला असं बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आणि मिक्सरला डायरेक्ट लावायचं नाही, मिक्सर चालू बंद करून आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा 200 ग्राम पनीर मी मिक्सरला लावून घेतलं आहे. आता हे बघा मी एका ताटामध्ये काढून घेते किंवा परातीमध्ये काढलात तरी चालेल. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे आपल्याला. पाव चमचा बघा मैदा घालून घेतला आहे. तुम्ही बघू शकता हे बघा आता आपल्याला हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे हे बघा. आणि हाताने अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा तुम्ही बघू शकता हे बघा मी हे मळून घेतलेलं आहे. आता मी त्यामध्ये हे बघा तुपाचा हात लावते आणि व्यवस्थित गोळा बनवून आपण साईडला ठेवून द्यायचं. हे बघा छानपैकी असं मळून तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला याला छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहेत. हे बघा या पद्धतीने असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता हे बघा रसगुल्ल्याचं जे पनीर होता तो मी 20 मिनटं असं झाकून ठेवला होता. 20 मिनटानंतर आता आपण रसगुल्ले बनवायला सुरुवात करूया. तर जेवढा तुम्हाला रसगुल्ला मोठा पाहिजे असेल त्याचप्रमाणे तुम्ही हे पनीर घेऊ शकता. आणि असं आपल्याला हलक्या हाताने गोळा बनवून घ्यायचा आहे. त्याला लाईनी पाडायच्या नाही आहेत. आपण हलक्या हाताने बघा व्यवस्थित असे शकता हे बघा असं आपल्याला व्यवस्थित असा गोळा बनवून घ्यायचा आहे किंवा पेढा पण बोलू शकता तुम्ही. हे बघा ह्या मापाचे मी बनवणार आहे. तर आता मी सर्व मापाचे गोळे बनवून घेते. तर रसगुल्ल्याचा पाक बनवण्यासाठी इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये मी 2 कप साखर घालून घेते. कप साखर घालून घेतली आहे. आणि हे बघा 4 कप हे पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. चार कप पाणी घालून घेतलं आहे. घ्यायचं आहे स्लो गॅसवरती. मीडियम गॅस करते. आता बघा पाक उकळला आहे. तुम्ही बघू शकता हे बघा रसगुल्ले बॉल्स बनून तयार झालेले आहेत. आणि आता आपण मी बघा मी पहिलीच वेळ बनवते, मला पण थोडी भीती वाटत होती म्हणून मी एक रसगुल्ला टाकून बघितला. तर हे बघा हे बरोबर झालेलं आहे. तर आपण हे बॉल्स सर्व आपण पाकामध्ये घालून घेऊया. आणि आपल्याला हे सर्व फास्ट गॅसवरती करायचं आहे. मी गॅसची फ्लेम एकदम फास्ट ठेवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता हे आपल्याला 15 ते 20 मिनटं असंच शिजवून घ्यायचं आहे पाकामध्ये. तर आता आपण बघूया. तुम्ही बघू शकता हे बघा रसगुल्ले मी साखरेच्या पाकामध्ये ठेवले आहेत. आणि हे बघा आपल्याला असं करत राहायचं आहे, कारण असं केल्यामुळे ते खाली दबले जातील आणि व्यवस्थित फुलून वरती येतील. हे बघा आता 7 ते 8 मिनटानंतर आपल्याला थोडं गरम पाणी घालून घ्यायचं आहे यावरती. तर इथे मी हे बघा गरम पाणी करून घेतलं आहे. हे गरम पाणी मी त्यामध्ये घालून घेणार आहे. आपला पाक आहे ना घट्ट नाही झाला पाहिजे म्हणून आपण त्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा मी आता यामध्ये गरम पाणी घालून घेते. आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे कारण आपला पाक घट्ट होता कामा नये म्हणून. तर तुम्ही बघू शकता हे बघा आपले जे रसगुल्ले आहेत ते डबल साईज झालेली आहे. आपण छोटे छोटे बॉल बनवले होते. आता हे बघा फुलून डबल झालेले आहेत. तर आता आपल्याला 15 ते 20 मिनटं यांना व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा 20 मिनटं झालेली आहेत. आणि इथे बघा मी वाटीमध्ये थंड पाणी घेतलं आहे आणि पाण्यामध्ये आपण एक रसगुल्ला टाकून बघूया. पाण्यामध्ये घातल्यानंतर रसगुल्ला खाली बसला पाहिजे. खाली असेल तर तो तयार झालेला आहे असं समजायचं आपण. तर पाण्यामध्ये 2 मिनटं ठेवून घेते मी. तर तुम्ही बघू शकता हा बघा रसगुल्ला जो आहे तो खाली बसलेला आहे, म्हणजे आपला रसगुल्ला बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा एकदम पनीरचे रसगुल्ले एकदम असं स्पॉन्जी झालेले आहेत. ते बघा मस्तपैकी असं व्यवस्थित बनवून तयार झालेले आहे. ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.